काय त्याचा पाठपुरावा? हे आता येतात आपण करूया. आता आपल्या परिसरामध्ये आपण हे प्रयोग करूया आणि या प्रयोगातून अशा प्रकारचा आता ढग सुरू होतील एक 8-10 दिवसामध्ये. त्यानंतर या 5-6 गावामध्ये आपण हे प्रयोग करू आणि 5-6 गावात हे प्रयोग यशस्वी झाले तर शासनाला हे करायला प्रत्येक वर्षी कोट्यवधी रुपयाचा खर्च टँकरवर केला जातो किंवा या पाण्यावर केला जातो. आजही अनेक गावं दुष्काळ असतात. म्हणून आपल्या म्हणणं तेच आहे की टँकरवरती जो खर्च होता जनतेच्या हितासाठी नाही, काही लोकांच्या हितासाठी टँकरवरती कोट्यवधी रुपये खर्च करतात. त्यापेक्षा हे असे प्रयोग जर झाले तुम्हाला टँकरची गरजच पडणार नाही. कशासाठी टँकर पडतो? मी हिशोब तर हे प्रयोग यशस्वी झाले टँकरची गरज राहणार आणि शासनाने हा विचार करणं आवश्यक आहे. शासन करील आहे, फक्त त्यांना पटवून देईल एवढंच काम करेल आणि ते आपण या पुढच्या काळात महाराष्ट्रात 40,000 गावं आहेत. 40,000 गावामध्ये आपण जर का हिशोब केला तर हा प्रयोग करायला एका वेळेला फक्त 800 ते 1000 रुपये खर्च येईल जास्तीत जास्त जळतण्याचा वगैरे. म्हणजे आपण जर का हिशोब केला की 10,000 रुपये 10 वेळा एका गावात प्रयोग होऊ शकतो. 40,000 गावामध्ये 10,000 रुपये म्हणजे 40 कोटी रुपये खर्च होतो. हे 40 कोटी रुपये मागच्या वर्षी यावर्षी नांदेड जिल्ह्यामध्ये 30 कोटी रुपये फक्त टँकरला एका जिल्ह्यात वापरतो. त्याच्या तुलनेने अख्ख्या महाराष्ट्रात आपण हे प्रयोग करू शकतो फक्त 40 कोटी रुपये. तर मी काय विचार करतोय की हे जे उद्योगधंदे चालणारे लोक आहेत सगळे उद्योग त्यांना आपण आवाहन केलं पाहिजे. कारण भारतातली अर्थव्यवस्था ही शेतीप्रधान आहे. रिसेशन येणार, रिसेशन आलं की त्यांचे माल खपणार नाही. त्यामुळे इंडस्ट्रीयल लॉबी जी सगळी आहे त्यांनी यात मोठ्या प्रमाणात भाग घेतला पाहिजे. शेतकऱ्यांनी भाग घेतला पाहिजे, व्यापाऱ्यांनी घेतला पाहिजे. दुसरं एक महत्त्वाचं की याच्यामध्ये जे गावचे